नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दीप रेसिपीमध्ये मी दीप्ती आपलं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे शिंपल्या. पण शिंपल्या कशा तर शेवग्याची शेंग घालून शिंपल्या कशा करायच्या, त्या खूपच टेस्टी होतात. शिंपल्या आपण जेव्हा आणतो त्या खूप छानपैकी स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याला खूपच माती असते. 5-6 वेळा आपण भरपूर पाण्यामध्ये त्या पहिलं बाहेरून धुवून घ्यायच्या. विळीवर करलावून म्हणजे कापून घेतले. त्याच्यातला एक भाग टाकून दिला, एक मांसाचा भाग ठेवलाय. तुम्ही उकडून पण घेऊ शकता. शिंपलीमधलं जे पाणी असतं, ते आपण व्हिडिओ काढल्यानंतर असं निघते. ते पाणी आपण वापरायचं असतं, पण ते थोडा वेळ ठेवून द्यायचं आणि मग ते दुसऱ्या टोपात काढायचं आणि खालचं जो गाळ असतो तो आपण घ्यायचा नाही. त्याच्यात थोडीशी मातीचं किंवा चरचर असते म्हणून ते घ्यायचं नाही. आता मी लोखंडी तव्यामध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये आलं, लसूण, 2 कांदे हे सगळं भाजून घेते. त्यामध्येच मी थोडंसं तेल घालून गरम सामान आपल्याकडे 5-6 काळी मिरी, 2-3 लवंग, मसाला वेलची, दालचिनी, तमालपत्र हे मी सर्व त्यामध्ये घालून त्यामध्येच भाजून घेतलेलं आहे. आता मी थोडंसं खोबरं घेऊन आपल्याकडे माणसं खाणारी किती असेल त्याप्रमाणे आपण ग्रेव्ही करणार त्याप्रमाणे खोबरं ठरवायचं. इथे मी आता चांगलं भाजून घेतलं हे भाजलेलं सगळं मी मिक्सरमध्ये टाकून त्यामध्ये मी मसाला आपला लाल मसाला, गरम मसाला, धना पावडर, अ, हळद हे सर्व मी घातलं आणि मस्तपैकी मिक्सरला लावून घेतलं. शेवग्याच्या शेंगा साफ करून त्याचे पीस करून उकडून घेतले. कारण हे आपण एकत्र जर सिंपलीमध्ये घातलं तर ते चांगलं उकडत नाही. कारण सिंपलीमध्ये मीठ असतं म्हणून हे आपण आधीच उकडून घ्यायचे. पण पूर्ण उकडायचं नाही, थोडेसे अर्धे अर्धे उकडून घ्यायचे. त्यानंतर पॅनमध्ये किंवा तुपामध्ये आपण तेल घ्यायचं आणि आपण हे वाटण केलेलं आहे ते त्यामध्ये टाकायचं आहे आणि मस्तपैकी त्याला चांगलं फिरवून घ्यायचं. 7-8 मिनिटं वाटण आपलं चांगलं फिरून झालं, की आपण त्यामध्ये काळं खोबरं जे मी तुम्हाला दाखवलं आहे पहिलं, की सुकं काळं खोबरं कसं करतात गॅसवर भाजून ते मी वाटण करून ठेवलेलं आहे. त्यामधला थोडा मसाला खोबरं घालणार आहे. हा बघा, हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याचं लिंक देईन, की ते कसं करतात ते पण तुम्हाला त्याच्याने अजून कलर छान येतो आणि टेस्ट पण खूप छान येते. ते पण मी वाटण इथे घातलं आणि त्याच्यामुळे थिकनेस पण त्या आपल्या ग्रेव्हीला चांगलं येणार. आता मी इथे 1 चमचा मीठ घातलं आहे आणि सिंपलीमध्ये मीठ मुळात असते. म्हणून आपण इथे मिठाचं प्रमाण जरा समजून घालायचं. एकदम पटकन घालायचं नाही, नाहीतर ते खारट होऊ शकते. हे मिक्सरचं पाणी जे माझं निघालेलं होतं ते मी आता ह्यामध्ये घातलं आहे. आणि आता आपल्याला थिकनेस किती पाहिजे त्याच्याप्रमाणे आपल्याला हे बाकीचं पाणी किती घालायचं ते ठरवायचं. आता मला पातळच रस्सा करायचा आहे सिंपलीचा म्हणून मी घालते. आता हे आपलं सिंपलीचं जे पाणी आहे काढून मी मगाशी ठेवलेलं ते पण मी ह्यामध्ये घातलं आणि शेवग्याच्या शेंगाचं पण पाणी उकडलेलं असतं ते पण मी घातलं. आता जर तुम्हाला जाड करायचं असेल तर इथे शेवग्याच्या शेंगामध्ये कमी पाणी घालायचं म्हणजे जास्त पातळ असं होणार नाही. हे सगळं घातल्यानंतर सिंपली टाकायचं आणि मग सिंपली टाकल्यानंतर जास्त हलवत नाही बसायचं. नाहीतर त्याच्यातलं मांस आहे ते सिंपलीमधून लूज होत राहते आणि मग ते सगळं सिंपलीच्या कवचंच आपल्याला जास्त मिळतात आणि मांस आहे ते रस्स्यामध्ये उतरते म्हणून ते आपण जास्त हलवत नाही बसायचं. सगळ्यात शेवटी आपण सिंपली टाकायचं. आणि आवडत असेल थोडंसं लिंबू पिळायचं. लिंबूने थोडीशी चव अजून छान होते. हे चांगलं उकळल्यानंतर मस्तपैकी वरून कोथिंबीर भुरभुरायची आणि मीठ वगैरे चेक करून आपण ते खायला घ्यायचं. अशा प्रकारे शेवग्याच्या शेंगा घालून सिंपली केलेली खूपच टेस्टी लागते. फक्त तुम्हाला जर ते जास्त पातळ नाही पाहिजे असेल तर तुम्हाला जाड पाहिजे असेल तर तुम्ही इथे थोडंसं वाटणाचं पाणी, शेवग्याच्या शेंगाचं पाणी हे कमी ठेवायचं. मित्र-मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट्स करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या पुढच्याही व्हेज, नॉन-व्हेज रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटू. थँक